निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। मोरंबा घ्या, जाम घ्या। निवेदितानं बोसपाडा येथे शाळा सुरू केली। या शाळेला आशीर्वाद कोणी दिला? मा शारदा माता यांनी, रामकृष्ण परमहंस यांच्या पत्नी शारदामा। शाळा सुरू झाली तेव्हा फक्त 4 मुली होत्या, पण नंतर हळूहळू त्यात वाढ झाली। शाळेत सुमारे 60 ते 70 विद्यार्थिनी येत होत्या। लहान मुलींवर ती अपार प्रेम करी, सहानुभूती दाखवी आणि मुलींची मनं जिंकून घेई। त्या मुलींना निवेदिता भूगोल, इतिहास, विणकाम, चित्रकला अगदी सहजपणे शिकवी। जेव्हा एखादी शिक्षिका गैरहजर असेल तेव्हा मोठ्या मुली लहान मुलींना शिकवत। निवेदिता नकळत बाहेर थांबून पाठ निरीक्षण करी। एखादी मुलगी पोक काढून बसल्यास तिला ताठ बसण्यास शिकवी। काही वेळा तर सर्व मुलींना समोर मैदानात घेऊन जाई आणि व्यायाम प्रकार शिकवी। शेजारच्या मोकळ्या जागेत फुलबाग केली होती, मुली तेथेच खेळत। निवेदिताच्या वर्गात शिस्त होती। एकदा काय झालं, एक लहान मुलगी प्रश्नोत्तरांच्या वेळी गोंधळ करत होती। निवेदितानं सूचना दिली, पण उपयोग होईना। शारीरिक मार देण्यापेक्षा तिच्याकडे मुद्दाम पूर्ण दुर्लक्ष केल्याचं ती दाखवू लागली। मुलीला ते फार लागलं व ती रडू लागली। पण तिनं सवय बदलली तरच मी बोलेल, असं निवेदिता म्हणाली। शाळा चालवताना पैसे पुरत नव्हते, आणायचे कोठून? मोठा प्रश्न होता। ही गोष्ट स्वामींच्या, गुरूंच्या कानावर गेली। सहज बोलता बोलता स्वामीजी निवेदिताला म्हणाले, बंगाली स्त्रिया बंगाली चटणी, मोरांबा, कैरीचा जाम उत्तम करतात। घरगुती व्यवसाय करा आणि पैसे जमवा। हो गुरुदेव, ही कल्पना आवडली मला। कच्च्या कैऱ्यांचा जाम मस्तच लागतो, मी खाल्ला आहे। स्त्रियांना नवीन उद्योग मिळाला। सगळ्या गोष्टी स्त्रियांनीच करायच्या आणि विक्री देखील। त्याचंच प्रदर्शन या मुलींसाठी आणि त्यांच्या मातांसाठी भरवलं। प्रदर्शन? शारदा माच्या घरात प्रदर्शन भरलंय? मुलींना आश्चर्य वाटलं। संतोषिनी ज्ञानदाबाला म्हणाली, ए चला जाऊया, आपणच केलेले हस्तव्यवसाय आहेत त्या प्रदर्शनात। अगं, शिवणकला शिकलो ना आपण, ते पण आहे। आळीतील स्त्रिया, मुली ते प्रदर्शन पाहत होत्या। निवेदिता हसून सर्वांचं स्वागत करी आणि उत्साहानं सांगे, मुलींच्या कलागुणांचं कौतुक करा। बघा, या खरेदी करा, मोरंबे, चटण्या घ्या। अगं संतोषिनी जाहिरात कर। मग संतोषिनी जाहिरात करू लागली, या या इकडे या, आम्ही शाळेत काय काय शिकलो त्याचं प्रदर्शन आहे हे। बघा बघा बघा, चटण्या विकत घ्या। निवेदिता आता कौतुकानं आपल्या विद्यार्थिनींकडे पाहत होती। आता या मुलींना सोडून जायचं म्हणून तिला वाईट वाटत होतं। स्वामीजींनी सांगितलं होतं, युरोप, अमेरिका येथे जा, व्याख्यान दे, छोट्या छोट्या देणग्या गोळा कर। अखेर 20 जून 1899ला नव्या मातृभूमीची थोड्या काळासाठी त्यांनी रजा घेतली। डॉक्टर जगदीशचंद्र बसू। जागतिक कीर्तीचे शास्त्रज्ञ जगदीशचंद्र बसू आणि त्यांच्या पत्नी अबला बसू या दोघांशी निवेदिताची मैत्री होती। ती त्यांच्या घरातलीच एक झाली होती। ती म्हणे, बसूजी, तुम्ही शास्त्रीय मानव आहात।
डॉक्टर जगदीशचंद्र बसू वनस्पती संशोधक होते, पण संशोधन करताना एकच अडचण होती, ती म्हणजे ते ब्रिटिश नव्हते. इंग्रजांनी त्यांच्या कार्यात अनेक अडचणी आणल्या होत्या. निवेदिताला मात्र त्यांच्या संशोधनात रस होता. एके दिवशी तिने आश्चर्यानं विचारलं, जगदीशजी, झाडांना संवेदना असतात? हो तर, धातूलाही असतात. वनस्पती आणि धातू विविध उत्तेजनांना प्रतिसाद देतात. बघा हे उपकरण. निवेदिता ते उपकरण निरखून पाहू लागली. सिस्टर, हे बघा. वनस्पतींना यांत्रिक, रासायनिक, औष्णिक, विद्युत या 4 प्रकारच्या उत्तेजना दिल्या तर त्या प्रतिसाद कशा देतात ते हे उपकरण दाखवतं. मी प्रथमच ऐकते हा शोध. किती महान संशोधक आहात, निवेदिता म्हणाली. वनस्पतींची शारीरिक रचना आहे ना, त्याचा तपशील आपण जगाला दाखवू शकतो. हे खरं संशोधनाचं सूत्र आहे. कळलं का सिस्टर? बसूजी हसत म्हणाले. हो, तुमचं संशोधन जगमान्य होण्यासाठी मलाच काहीतरी करावं लागेल, निवेदिता गंभीरतेने म्हणाली आणि विचारात बुडून गेली. बघा कसं जमतंय. भारतावर इंग्रजांचं राज्य आहे हे विसरू नका हं. मला फक्त तुमच्या प्रयोगांचं टिप्पणं द्या आणि पहा, मी प्लांट्स रिस्पॉन्स हे पुस्तक संकलित करेन. पण एक लक्षात ठेवा हं, विज्ञान हे कोणाच्याही मालकीचं नसतं. ते फक्त मानवतेच्या भल्यासाठी कोणीही मुक्तपणे वापरावं. हं, बसूजी, हीच तुमची भारतीय परंपरेला शोभणारी भूमिका. तुम्ही व्यवहारवादी होणार नाही. यावर बसूजींनी फक्त स्मितहास्य केलं आणि नकारार्थी मान डोलवली. बसूंनी आपल्या शोधाचे हक्क स्वतःकडे घ्यावेत, चोरांकडे ते जाऊ नयेत म्हणून निवेदिता खूप प्रयत्न करीत होती. पुढची 3 दशकं बसूजींनी याच कार्याला वाहून घेतलं. एके दिवशी गप्पा मारता मारता बसूजी म्हणाले, भारतीयांकडे कल्पनाशक्ती अत्युत्तम आहेच, पण अचूकता, चिकाटी सुद्धा आहे. हेही मला सिद्ध करायचं आहे. निवेदिता तात्काळ म्हणाली, तुम्ही तर हे दाखवून दिलंच आहे. विषामुळे धातूला यातना होतात, नंतर उतारा दिल्यावर विष उतरतं. हो, पण हे नवीन उपकरण तर बघा, कृत्रिम डोळा. कृत्रिम डोळा म्हणजे काय? मी नाही समजले. आणि हो, स्वतः पदरमोड करून हे सारं तयार केलंय ना? पैशाचं काय सिस्टर, मानवी डोळ्यांना दिसणार नाही, पण या उपकरणांना अदृश्य किरणही दिसतात पहा. वा, सुरेख क्रांतिकारी संशोधन आहे हे. निवेदिता वनस्पतीशास्त्राची पदवीधर होती, म्हणूनच लिव्हिंग अँड नॉन लिव्हिंग हा ग्रंथ तयार झाला. विद्युत चुंबकीय लहरीबाबतही संशोधन पूर्ण झालं. बिनतारी संदेश वाहनाचा प्रयोग सादर झाला. त्यातून 3रा ग्रंथ लिहिला गेला, कंपॅरेटिव्ह इलेक्ट्रोफिजिओलॉजी. डॉक्टर बसू यांची स्वतःची संशोधन संस्था असावी ही इच्छा पूर्ण झाली. 30 नोव्हेंबर 1917 रोजी बोस रिसर्च इन्स्टिट्यूटचं उद्घाटन झालं. डॉक्टर बसू यांनी कोनशिलेवर लिहिलं, भारताचा गौरव आणि जगाचं कल्याण यासाठी ही संस्था आहे. पण हे पाहण्यासाठी भगिनी निवेदिता होतीच कुठे? तिची प्रेरणा, मदत, सहानुभूती तिच्याबरोबर निघून गेली होती. झुंजार निवेदिता. वंदे मातरम, वंदे मातरम. म्हणा ग, सर्वांनी जोरात घोषणा द्या. निवेदिता आपल्या शाळेतील मुलींना सांगत होती, स्वतःही घोषणा देत होती. 6 कडवी असलेलं पूर्ण वंदे मातरम ती मुलींकडून म्हणून घेत होती. कारण एकच होतं, लॉर्ड कर्झन यानं बंगालची फाळणी केली आणि वंदे मातरम या घोषणेवर बंदी घातली. निवेदिता चिडली, रागावली. वंदे मातरम आमचा प्राण आहे, आमचा आत्मा आहे, मंत्र आहे, स्तोत्र आहे, श्वास आहे. आम्ही वंदे मातरम म्हणणारच. 1904 मध्ये युनिव्हर्सिटीज ॲक्ट लागू झाला. यामुळे भारतीयांवर अन्यायच झाला. सर्व शिक्षण पद्धतीवर इंग्रजांचं नियंत्रण, जनतेत क्षोभ निर्माण झाला. भारताला भारतीय म्हणून जगायचा अधिकार नाही, न्याय मागण्याचा अधिकार नाही. निवेदितानं सर्वांना सांगितलं, उठावाची संधी मिळताच राष्ट्रीय शिक्षणाचा पाया घातला पाहिजे. झुंजार निवेदिता आता क्षणभरही विश्रांती घेत नव्हती. श्री अरविंद बाबू यांच्याबरोबर तिनं काम केलं. युगांतर हे जहाल वर्तमानपत्र सुरू केलं. क्रांतीचे हे पाठ घरोघरी पोहोचू लागले. दरम्यान तरुणांनी वंदे मातरमच्या घोषणा दिल्या म्हणून इंग्रजांनी त्यांच्यावर लाठीहल्ला केला. हे निवेदितानं ऐकलं. आता मागे हटायचं नाही.
क्रांतिकारकांना उपदेश केलाच, पण या बंगाली युवकांना आपली ग्रंथसंपदा देऊन टाकली. ही पुस्तकं वाचा. क्रांती का, कशी, केव्हा केली पाहिजे समजेल तुम्हाला. स्वामीजी 1897 मध्ये काय म्हणाले होते याची आठवण करून देते. यापुढची 50 वर्षे आम्ही एकाच गोष्टीचा जप केला पाहिजे, तो म्हणजे आमची मातृभूमी, आमचा देश. पाटणा येथे हिमतीनं जमलेल्या मुलांना निवेदिता म्हणाली, तरुणांनो एकत्र या. भारत आपला देश आहे. तुमच्या नितांत परिश्रमांची गरज आहे. तुमच्याजवळ ज्ञान आहे, सामर्थ्य आहे. आपल्या छोट्या छोट्या समस्या स्वतः सोडवा. तुम्ही त्याग करा. या तरुणांना मार्गदर्शन मिळालं आणि स्वदेशीची चळवळ सुरू झाली. शब्द नकोत, कृती हवी. निर्भय व्हा, बलशाली व्हा. निवेदिता स्वतःसाठी स्वदेशी माल खरेदी करत असे. त्याचाच प्रचार करी. चला, स्वदेशीची दुकानं काढा. माझ्याजवळ हातगाडी आहे. या हातगाडीतल्या वस्तू भारतीय कारागिरांनी तयार केल्या आहेत. या स्वदेशी वस्तू विकत घ्या. निवेदिता स्वतः हातगाडी चालवत श्याम बाजार, बाग बाजार, कोलकात्यातील छोट्या गल्लीबोळांमध्ये फिरू लागली. स्वदेशी माल विकू लागली. लोकमान्य टिळकांनी महाराष्ट्रात सुरू केलेला शिवराज्याभिषेक दिन निवेदिताला माहिती होता. जय शिवाजी, जय भवानी, हर हर महादेव हे नारे तिला आवडले होते. कोलकात्यात हा दिन साजरा करायचं ठरलं. रवींद्रनाथजी, तुम्ही शिवाजी पराक्रमावर गीत लिहा आणि ते गाऊन दाखवा. निवेदिता नम्रपणे रवींद्रनाथ ठाकूर यांना म्हणाली. या उत्सवाला जोडूनच आपण विद्यार्थिनींकडून कलाकृती बनवून घेऊ. त्याचं प्रदर्शन भरवू. स्वदेशी कलाकृती क्रिस्ताईन म्हणाल्या. हो तर, निवेदिता म्हणाली. लोकांना हाच एकतेचा संदेश, स्वदेशीचा नारा पटला पाहिजे. झुंजार निवेदिता कशातच मागे नव्हती. एकच ध्यास, भारताचे स्वराज्य. वज्रध्वज. आपण आपल्यातच भांडत राहिलो तर काळाचा अपव्यय होईल. निवेदिता कोलकात्याच्या क्रांतिकारकांशी चर्चा करत होती. राघवेंद्रनी विचारलं, तुमच्या मनात काय आहे? हे बघा, पक्षभेद, जातीभेद, धर्मभेद आणि पंथभेद बाजूला सारता येईल का? हो, एकीचं बळ हवं दीदी, सचिन म्हणाला. आपल्याला असं प्रतीक हवं की त्या प्रतीकाखाली आपण सारे एकत्र येऊ. तुमच्या डोक्यात काही नवीन विचार आलाय का? आपण 2 दिवसांनी भेटू पुन्हा, निवेदिता म्हणाली. 2 दिवसांनी निवेदिता क्रांतिकारकांना पुन्हा भेटली. एका कागदावर तिने वज्र काढून आणलं होतं. तुम्हाला हे अस्त्र माहितीच असेल, निवेदिता क्रांतिकारकांना गंभीरपणे म्हणाली. दधीच्या ऋषींनी देहत्याग केला, आपली हाडं समर्पित केली. त्या हाडांपासून इंद्रदेवाने अस्त्र केलं, ते हे वज्र. ही गोष्ट क्रांतिकारकांना माहिती होती, म्हणून त्यांनी मान डोलावली. आम्ही अल्मोरा येथे होतो ना, तेव्हा स्वामीजी म्हणाले, युवकांच्या हाडांतून एक वज्र तयार करा की ज्या वज्रामुळे हिंदुस्तान स्वतंत्र होईल. निवेदिताला तो प्रसंग आठवला. हे आपलं प्रतीक का? सचिन उत्साहात म्हणाला. हो, हेच. मध्यभागी वज्र, बाजूला बंगाली भाषेत वंदे मातरम लिहिलंय बघ. पण दीदी, हेच शस्त्र का झेंड्यावर? इंग्रज आपल्यावर राज्य का करतात? आपला सन्मान जागृत झाला ना की ते देश सोडून जातील. वज्र हे सन्मानाचे प्रतीक आहे. खरंय दीदी, आम्ही वंदे मातरमच्या घोषणा दिल्या आणि हे बघा आम्हाला लाठीनं मारलं. म्हणजे आता विचार करा, व्यूहरचना तयार करा. तुम्ही युवक बुद्धिमान आहात, म्हणजेच वज्र बुद्धिमत्तेचं प्रतीक आहे. म्हणजे युवकांची शक्ती एकत्र आली पाहिजे. हो, म्हणून तर शक्ती म्हणजेच वज्र. वज्र म्हणजे शक्ती, सन्मान, पावित्र्य, बुद्धिमत्ता, शुचिता यांचं प्रतीक आहे. निवेदिता वज्रचित्र हातात घेत म्हणाली. मग आम्ही युवा शक्तीने काय केलं पाहिजे? काय केलं पाहिजे? तुमचा देश आहे, आपल्या सर्वांचा देश आहे. वज्रचिन्ह आपल्याला त्याग शिकवतं. त्यागी मनुष्यच अजिंक्य शस्त्र आहे. स्वामीजी म्हणायचे, कार्याची योजना, पद्धती आखायच्या नाहीत, तर उठा, कामाला लागा, त्या कामाला रूप येईलच. मग हा ध्वज आता पूर्ण झाला ना, तर पेपरात छापायला देऊ, राघवेंद्रने विचारलं. हो, स्वामींचे विचार आणि हा वज्रध्वज असा एक लेख लिहिते मी आणि मॉडर्न रिव्ह्यू या पेपरात देते, निवेदिता आत्मविश्वासानं म्हणाली. पण दीदी, अमृत बाजार, हिंदी रिव्ह्यू, प्रबुद्ध भारत या 3 पेपरात द्यायला हवं ना? माझं संशोधन पूर्ण झालंय.
हा ध्वज आता भारतीयांना समर्पित. निवेदितानं टेबलावरची सर्व कागदपत्र गोळा करून पुठ्ठ्याच्या फाईलमध्ये नीट ठेवून दिली. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.